Very good morning to all. Today we are going to start the new concept of our syllabus related Negotiable Instrument Act 1881. First we have to focus on what is the meaning of negotiable instrument, what is the meaning of negotiation, and which are the types of negotiable instrument. Here you can see that the negotiable instrument means a written document which entitled a person to the sum of money. जेव्हा एखाद्याला मी कॅशमध्ये पैसे देते आणि मी जर त्याला फ्युचर पेमेंट्स करणार असेल तर जेव्हा मी रिटर्नमध्ये त्याला काहीतरी देते त्याला आपण निगोशिएशन डॉक्युमेंट असं म्हणतो, की मी इथं तुला पैसे द्यायला बांधील आहे आणि त्यामुळं त्याचं काही रिटर्न एंटिटी आपण देतो त्या पर्सनला, रिटर्न डॉक्युमेंट देतो टू दॅट पर्टिक्युलर पर्सन, त्याला म्हणायचं आपल्याला निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट. A negotiable instrument is the transferable by the delivery or by the endorsement and the delivery. एखाद्याला आपण जेव्हा पैसे द्यायला बांधील असतो तेव्हा ह्या पद्धतीचे डॉक्युमेंट्स तिथे वापरले जातात. अ ट्रान्सफर एंटिटी इज अ पर्सन टू द सम ऑफ मनी मेन्शन इन देअरिन. आता जे काही मी त्याच्यावर मेन्शन केले की बाबा अमुक हे मी अमुक ह्या व्यक्तीला, समजा XYZ व्यक्तीला मी 10,000 रुपये देत आहे, तर त्या व्यक्तीचं नाव, त्याला जे मी काही पेमेंट, जे काही अमाऊंट देणार आहे ते सगळं तिथं मेन्शन केलेलं असतं. तर ह्याला आपण तिथं इनिगोशिएबल इन्स्ट्रुमेंट असं म्हणू शकतो. त्यानंतर नेक्स्ट मुद्दा जो काही आहे तो आहे दस द निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट इज द डॉक्युमेंट विच लिगली रिकग्नाइज बाय द कस्टम ऑफ ट्रेड और लॉज, ट्रान्सफरेबल बाय द डिलिव्हरी और बाय द एंडॉर्समेंट अँड द डिलिव्हरी. आता या सगळ्या शब्दांचे अर्थ वन बाय वन आपण बघणार आहोत. आता हा लॉ जो काही आहे हा ब्रिटिशांनी तयार केलेला आहे मुलांनो. जेव्हा ब्रिटिशर्स वेअर केम इन द इंडिया फॉर द ट्रेड पर्पज, ओके, तर त्यांना ट्रेडमध्ये काही प्रॉब्लेम्स यायचे. प्रॉब्लेम्स इन द सेन्स रिगार्डिंग टू द क्रेडिट. आता बऱ्याच वेळेस तुमच्या घरी जर बिझनेस असेल तर तुम्हाला माहीत असेल तुमचे पप्पा काही सगळा माल कॅशमध्ये आणत नाहीत. त्याच्यासाठी ते काय करतात, निम्मा माल कॅशमध्ये आणतात, निम्मा क्रेडिटवर आणतात आणि त्या ज्या सप्लायर आहे त्याला सांगतात की बाबा ह्याचे पेमेंट 15 दिवसानं करेन, 20 दिवसानं करेन. मग यालाच आपण काय म्हणत असतो की फ्युचर पेमेंट्स. आणि मग त्याच्यासाठी आता तो सप्लायर तुमच्यावर विश्वास ठेवतो बिकॉज यू आर देअर काय म्हणूया आपण रेग्युलर कस्टमर. मग असेच ट्रेडच्या वेळेस जे काही प्रॉब्लेम व्हायचे तेव्हा ह्या पद्धतीचं निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट तिथं वापरला जायचं. तर हा मुद्दा तिथं त्यांनी सांगितलेला आहे की मिनिंग ऑफ निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट. आता त्याच्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत तर इथं तुम्ही बघू शकता. इट इज फ्रीली ट्रान्सफरेबल. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट इज लाईक अ डॉक्युमेंट, इट्स लाईक अ पेपर, सो तुम्ही लगेच ते ट्रान्सफर करू शकता. द प्रॉपर्टी इन द निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट पास फ्रॉम द वन पर्सन टू अनादर बाय द सिम्पल प्रोसेस. जे काही त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे इझिली ट्रान्सफरेबल आहे, इझिली बेरेबल आहे, इझिली काय आपण म्हणूया की एन्डॉस्ड आहे. काय सांगितलंय बघा, द प्रॉपर्टी इन द negotiable instrument passes from the one person to another with the very simple process, that is by the mere delivery if it is payable to the bearer by the endorsement and the delivery if it is payable to the ऑर्डर. म्हणजे फ्रीली ट्रान्सफरेबल आहे. त्यामध्ये जे काही मेन्शन केलेलं आहे तुम्ही ते फ्रीली ट्रान्सफरेबल करू शकता. खूप काही हेक्टिक प्रोसिजर नाही आहे. आता हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ह्या डॉक्युमेंट्सवर होल्डर्स टायटल फ्री फ्रॉम ऑल द डिफेक्ट्स. आता इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मी आता पुढच्या स्लाईडमध्ये तुम्हाला एक बिल्स ऑफ एक्सचेंज किंवा एक हुंडीचा स्पेसिमेन कॉपी पण दाखवणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट असतात कसे. आपला फार याच्याशी संबंध येत नाही त्यामुळे हे थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल. द होल्डर्स टायटल फ्री फ्रॉम ऑल द डिफेक्ट. द होल्डर in due to the course one who acquire the instrument in the good faith and for the consideration get it free for all the defect. ज्यांना ते होल्ड केलेलं आहे, जी काही इन्स्ट्रुमेंट निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ज्यानं कोणी होल्ड केलेली आहे त्याला कुठल्याही डिफेक्टमध्ये तो ही इज फ्री फ्रॉम ऑल द डिफेक्ट. त्याच्यानंतर त्याच्यावर जी काही अमाऊंट लिहिलेली आहे त्याची रिकव्हरी द वन कॅन सू अपॉन द इन्स्ट्रुमेंट इन हिज ओन नेम. म्हणजे आता बऱ्याच वेळेस असं होतं की बाबा रिकव्हरी त्यामध्ये मी काय मेन्शन केलेलं की अमुख्या व्यक्तीला मी ते 10,000 रुपये अमुख्या तारखेला देणार आहे आणि जर समजा मी ते नाही दिले तर माझ्या अगेन्स्ट तिथं तक्रार सुद्धा करता येऊ शकते. म्हणजे इट इज कन्सिडर ॲज अ लीगल डॉक्युमेंट. ऑलवेज रिमेंबर. नेक्स्ट पेएबल टू ऑर्डर ऑर बेअरर. इट मस्ट बी पेएबल आयदर टू द ऑर्डर और बेअरर. आता त्याच्यामध्ये जे काही कुणाला पैसे द्यायचे आहेत त्याला ते आपण पेएबल असू शकतो किंवा जो बेअरर आहे त्याला ते पेएबल असू शकतात. लीगल डॉक्युमेंट्स आहेत त्यामुळे त्याला आपण निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स असं म्हणतोय. नेक्स्ट आहे प्री अझम्पशन ॲज अ होल्डर. एव्हरी होल्डर ऑफ द निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट इज प्री अझ्युम्ड टू बी द होल्डर्स इन हिज ड्यू
कोर्स म्हणजे जो काही होल्डर आहे, प्रिझम्पशन ॲज टू द होल्डर्स, एव्हरी होल्डर्स ऑफ द निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट इज प्री अज्युम्ड टू बी द होल्डर्स इन द ड्यू कोर्स. जेवढ्या दिवस त्यांना ती इन्स्ट्रुमेंट आपल्याकडे ठेवलेली आहे, स्वतःकडे ठेवली आहे, तोपर्यंत तो त्याचा होल्डर मानला जातो. अँड नेक्स्ट इज द प्रिझम्पशन ॲज अ consideration, means every negotiable instrument is presumed to have been made, drawn, accepted, endorsed, negotiated or transferable for the consideration. ह्या थोडेसे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, ह्याचे फक्त बुलेट पॉईंट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि नंतर आपण ह्याच्या सेक्शन्सवर भर देणार आहोत. आता काय करायचं आहे, कॅरेक्टरिस्टिक्स काय एक्झामला विचारला जाणार नाहीत बरोबर, परंतु टाइप्स ऑफ प्रॉमिसरी नोट मात्र डेफिनेटली तुम्हाला तिथं विचारलं जाऊ शकतो. तर बेसिकली देर आर 3 टाइप्स ऑफ निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट. वन इज द प्रॉमिसरी नोट, सेकंड वन बिल्स ऑफ एक्सचेंज अँड थर्ड वन इज द चेक्स. ओके, नाव वी आर गोइंग टू फोकस्ड ऑन प्रॉमिसरी नोट. आता हे शक्यतो आपला बघायचा कधी विषय येत नाही, अशा पद्धतीचं एक सॉर्टिंग ऑफ प्रॉमिसरी नोट असतं. तर प्रॉमिसरी नोट हे पहिले ट्रेडसाठी वगैरे वापरलं जायचं, की प्रॉमिस टू पे, मी बाबा तुला पैसे देते. आता आपला सगळ्यात जास्त संबंध चेक्सशी येतो. चेक्स तुम्ही बघता, इट इज ऑल्सो द सॉर्ट ऑफ निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट. म्हणजे मी तुला कॅश देत नाहीये, तर विथ द हेल्प ऑफ दॅट डॉक्युमेंट्स मी तिथं लायबल आहे तुला पेमेंट्स करायला. तर पूर्वी हे प्रॉमिसरी नोट्स वगैरे वापरले जायचे. द प्रॉमिसरी नोट इज द instrument in the writing containing an unconditional undertaking signed by the maker to pay the certain sum of money only to or the order of the certain person or the bearer of the instrument. मी तुला पैसे द्यायचे आहेत. आता समजा सरकारी काही अमाऊंट एखाद्या व्यक्तीला पास करायची असेल, तर अशा पद्धतीनं प्रॉमिसरी नोट थ्रू वगैरे म्हणजे एक प्रूफ राहायचं की बाबा ही अमाऊंट आम्ही पास केलेली आहे. सो आता या प्रॉमिसरी नोटवर काय काय मेन्शन केलं जायचं, तर जो कोण देणार आहे प्रॉमिसरी नोट, विथ कुणाच्या कन्सर्न पर्सनला देणार आहे त्याचं नेम, जो देणार आहे त्याचं नेम आणि अमाऊंट आणि पिरियड काय जो असेल तो त्याच्यावर मेन्शन केलेला असायचं. तर अशा पद्धतीचं एक प्रॉमिसरी नोट तिथं पूर्वी वापरली जायची. द प्रॉमिसरी नोट इज द इन्स्ट्रुमेंट इन रायटिंग कंटेनिंग द अनकंडिशनल अंडरटेकिंग साइन बाय द मेकर. ज्यानं तयार केली तो त्यानं अंडरटेकिंग आहे, त्याची साईन आहे की बाबा मी अमुक या व्यक्तीला 10,000 रुपये देणार आहे, कधी देणार आहे, कुणाला देणार आहे, सगळं त्याच्यावर मेन्शन केलेलं आहे. इन ऑर्डर टू द सर्टन पर्सन ऑर टू द बेअरर ऑफ द instrument, that is nothing but promissory note. You can see the specimen copy. The next one is the parties. आता हे जे काही प्रॉमिसरी नोट आहे हे बनवणारे जे काही पार्टीज आहेत, ज्यानं प्रॉमिसरी नोट बनवली इज कॉल्ड ॲज अ मेकर. द पर्सन हू मेक द प्रॉमिसरी नोट अँड प्रॉमिस टू पे इज कॉल्ड ॲज मेकर. आता समजा मी इथं साहिलला पैसे देत आहे, तर मी प्रॉमिसरी नोट तयार करते, मग आय एम अ मेकर. ओके, आणि पेई साहिलच्या नावानं करते म्हटल्यावर पे इज द पर्सन टू हुम द पेमेंट इज टू बी मेड. अशावर तुम्हाला फिल इन द ब्लँक्स तिथं विचारले जाणार आहेत, हेही तुमच्या लक्षात असू दे. मेकरला तुम्ही काय म्हणणार आहे, द पर्सन हू मेक द प्रॉमिसरी नोट, आणि पेई म्हणजे ज्याच्या नावानं तुम्ही ते काढताय त्याला आपण पेई असं म्हणणार आहोत. नेक्स्ट वन आहे होल्डर. द होल्डर इज द आयदर द पेई ऑर समवन who may have endorsed or the transfer the note is known as a holders. ओके, म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की ती प्रॉमिसरी नोट केली आहे, मला साहिलला द्यायची आहे, परंतु मध्ये ती कुठेतरी होल्ड केलेली आहे, तर त्याला आपण होल्डर्स असंही म्हणणार आहे. बऱ्याच वेळेस तो पेई साहिलही होल्डर असू शकतो. मी त्याला प्रॉमिसरी नोट दिली आहे, त्यानं त्याच्याकडे होल्ड केलेली आहे, तर ही विल बी कन्सिडर ॲज अ होल्डर. नाही तर तो मध्ये कुणाकडे तरी ठेवतो आणि नंतर ती तुम्हाला मिळते, तर ज्यानं कुणी होल्ड केलेली आहे दॅट शुड बी द होल्डर. आणि एंडॉर्सर म्हणजे द पर्सन हू एंडॉर्स द नोट टू द अनादर इज कॉल्ड ॲज अ एंडॉर्सर. आणि एंडॉर्सी द पर्सन हुज फेवर ऑफ द नोट इज एंडॉर्स द एंडॉर्सी. हे छोटे छोटे डेफिनेशन्स आहेत ह्या, आणि हे शब्द जे काही आहेत हे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचे आहेत. सो आपल्याला ते लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट कंटेंट जो बघतोय की प्रॉमिसरी नोट जर बनवायची असेल किंवा द्यायची असेल तर काही इसेन्शियल्स गरजेचे आहेत. एक तर ते रिटर्न असलं पाहिजे. प्रॉमिसरी नोट इज ऑलवेज इन द रिटर्न फॉर्म. इट मस्ट बी इन अ रायटिंग. इट मस्ट कंटेनिंग द प्रॉमिस ऑर द अंडरटेकिंग टू पे द डेफिनेट सम ऑफ मनी. त्यामध्ये काय काय मेन्शन केलेलं पाहिजे, एक तर ते रिटर्न पाहिजे. दुसरी गोष्ट, जे काही तुम्ही देणार आहात ते प्रॉमिस टू पे रक्कम जी काही आहे तीही त्यामध्ये मेन्शन करा, इन नंबरसुद्धा, इन वर्डसुद्धा. द प्रॉमिस टू पे मस्ट बी अनकंडिशनल. ओके, त्याच्यावर काही कंडिशन वगैरे टाकू नका की ह्यानं मला हे दिल्यावरच मी त्याला 10,000 रुपये दिले. इट शुड बी अनकंडिशनल. ते काय असेल ते तुम्ही ओरली एकमेकांवर चर्चा करा की मी साहिलला 10,000 रुपये देणार आहे ना, तर
त्या म्हणजे प्रॉमिसरी नोटमध्ये तेवढंच मेन्शन करा. त्यामध्ये मी साहिलला असं म्हणलेलं, तू मला 10% दिलेस तरच मी तुला 10,000 रुपये देईन. हे असल्या कंडिशन्स वगैरे प्रॉमिसरी नोटमध्ये मेन्शन करू नका. त्या तुम्ही त्याला अपार्ट फ्रॉम द प्रॉमिसरी नोट ओरली सुद्धा सांगू शकता. इट मस्ट बी साईन बाय द मेकर. ह्याच्यावर साईन मेकरची असलीच पाहिजे, तरच ती आपण व्हॅलिड मानणार आहोत. नेक्स्ट, द पे मस्ट बी आयडेंटिफाईड अँड मस्ट बी सर्टन. ज्याला कुणाला तुम्ही पैसे देताय ना, ही शुड नॉट बी आर्टिफिशियल पर्सन, ही शुड बी द, काय म्हणूया आपण, की आयडेंटिफाय मस्ट बी अ सर्टन पर्सन. तो असला पाहिजे, नाही तर कुणाच्या पण नावानं प्रॉमिसरी नोट काढाल जोल करायला, तर तसं चालणार नाही. अँड नेक्स्ट, द सम पेएबल मस्ट बी सर्टन. त्याच्यामध्ये काय पैसे तुम्ही जे टाकताय, किती द्यायचे, ती अमाऊंट व्यवस्थित लिहा. इट शुड बी सर्टन, टेंटेटिव्ह नसलं पाहिजे काय. ओके, आता इथं फॉर्मॅट दिलाय बघा. आता मगाशी मी एक इमेज दाखवली, इथं फॉर्मॅट तुम्ही बघू शकता की मी आता साहिलच्या नावानं 10,000ची प्रॉमिसरी नोट केली आहे. कुठं केली आहे, त्या ठिकाणचं नाव, त्या दिवशीची तारीख, 3 months आफ्टर. आता मी त्याला काय सांगितलं, ही प्रॉमिसरी नोट आहे, परंतु ही तुला कधी वटवता येईल, एंडॉर्स करता येईल, किंवा ही कधी तुला क्लिअर करता येईल, तर आफ्टर 3 months. तर 3 months आफ्टर आय प्रॉमिस टू पे सायको ऑन द ऑर्डर ऑफ द सम ऑफ 10,000 रुपीज फॉर द व्हॅल्यू रिसिव्ड. आता हे सायकोसाठी आपण केलेले, म्हणजे इथं फॉर एक्झाम्पल साहिलचं नाव घ्या, तर तिथं साहिलचं नाव घ्या, किती रुपये दिलेले आहेत, 10,000 रुपीज मेन्शन केलेलं आहे बघा. मी ते सगळं वरती अंकात सुद्धा केलेलं आहे आणि नंतर वर्ड्समध्ये सुद्धा केलेलं आहे, आणि त्याच्यावर स्टॅम्प आहे. म्हणजे खूप कमी माहिती लिहिलेली आहे, बट इट शुड बी इट इन अ रायटिंग, नॉट लाईक काय की टाईप्ड वगैरे फॉर्मॅट नाही आहे. इट शुड बी इन अ रायटिंग. तर अशा पद्धतीची एक प्रॉमिसरी नोट असते. खूप त्यामध्ये कचकच नाही आहे. कुठली कंडिशन लिहिली आहे का बघा, की सायकोनं मला एवढे पैसे दिल्यावरच मी त्याला 10,000 देईन, किंवा ह्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, काही मेन्शन केलं नाही. फक्त एवढंच लिहिलं आहे की द 3 months आफ्टर डेट आय प्रॉमिस टू पे. म्हणजे आता समजा मला साहिलनं 10 लाखाचा माल पाठवलेला आहे आत्ता ऑगस्टमध्ये, ओके, आणि मला त्याला आत्ता पेमेंट द्यायला जमणार नाही. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की तुमच्या मागं घरामध्ये किराणा मालाचं दुकान आहे आणि पप्पांनी 5 लाखाचा माल भरला. पप्पा काही सगळा माल कॅशमध्ये भरत नाहीत. 2च लाखाचा त्यांनी कॅशमध्ये भरला आणि 3 लाख त्याला सांगितलं की बाबा तुला डिसेंबरमध्ये देतो. आता तो माणूस तुमच्यावर कसा विश्वास ठेवणार? मग तुम्ही त्याला प्रॉमिसरी नोट देऊ शकता की बाबा आफ्टर 3 months, काय आता इथं आफ्टर 4 months जे काही होईल ते, आफ्टर 3 months किंवा 4 months आय विल promise to pay to that particular XYZ supplier the amount of 3 lakh rupees for the value received to काय जे काही आहे, ज्या सप्लायरचं नाव आहे ते आणि स्टॅम्प. म्हणजे एक प्रकारचा पुढच्या काउंटर पार्टीला पण एक विश्वास बसतो की हा माझे पैसे काय बुडवणार नाही, हा 3 महिन्यानं देणार आहे. आणि इन केस तुम्ही दिले नाहीत तर तो तुमच्या अगेन्स्ट तक्रार करू शकतो, कारण इथं लीगल डॉक्युमेंट आहे. का आजकाल आपण काय करतो, एखाद्याला पैसे देतो आणि त्याला तो म्हणतो की तुला महिन्यानं परत देतो, आणि तो महिन्यानं काही पैसेच देत नाही. मग आपण त्याला मागत बसतो, अरे दे की, तर तो देतच नाही. मग अशा वेळेस आपण काय कोर्टात जातो का? जाऊच शकत नाही, कारण नो डॉक्युमेंट नो हिस्ट्री. म्हणून ह्या गोष्टी तिथं ट्रेडमध्ये वापरल्या जायच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर आता अजून एक पद्धत वापरली जायची, ज्यालाच आपण बिल्स ऑफ एक्सचेंज असं म्हणतो बरं का. हे शक्यतो ट्रेडमध्ये मोठ्या प्रमाणावर मुलांना वापरलं जायचं, बिल्स ऑफ एक्सचेंज. तर तो मुद्दा देखील आता आपण बघणार आहे की अ बिल्स ऑफ एक्सचेंज इज द इन्स्ट्रुमेंट इन अ रायटिंग कंटेनिंग ॲट द अनकंडिशनल ऑर्डर साइन बाय द मेकर. मग सर्कल साइन बाय द मेकर directing a certain person to pay the certain sum of money only to the order of certain person to the bearer of the instrument. म्हणजे इथं सुद्धा तोच मुद्दा आहे की instead of cash you are providing the bills of exchange, आणि ते bills of exchange is the writing instrument which does not include any condition order signed by the maker. त्याच्यावर सुद्धा मेकरची साईन असली पाहिजे, आणि कंपल्सरी जो काही काउंटर पार्टी आहे ज्याला तुम्ही पेड करताय त्याचं नाव, त्याचे पेमेंट सगळे तिथे मेन्शन केले पाहिजेत. अशा पद्धतीची एक प्रॉमिसरी नोट असायची बघा. आता हे सगळं काही वापरलं ते येत नाही. आता मोस्टली काय वापरलं जातं, तर चेक्सच वापरले जातात. हा मुद्दा आपण बघितला. ओके. आता नेक्स्ट जो बघणार आहे तो चेक. ह्याच्याशी आपला रेग्युलर संबंध येतो मुलांना, आणि हे काय तुम्हाला माहित पण आहे. Check is also the bills of exchange drawn on the specified banker and expressed to be the payable otherwise than on the demand. आता एखाद्या बँकेचा चेक आहे, तर तो चेकवर काय लिहिलेलं असतं, तर कॅशमध्ये न देता एक पेपर मला देतात, त्या पेपरवर माझं नाव आणि अमाऊंट लिहिलेली असते, आणि ती मी बँकेत जाऊन चेक क्लिअर करून ती अमाऊंट मी मिळवू शकते. द मेकर ऑफ द बिल्स ऑफ एक्सचेंज ऑर द चेक इज कॉल्ड ॲज ड्रॉवर. नीट लक्षात घ्या, ज्यानं चेक दिला आहे, ज्यानं बिल्स ऑफ एक्सचेंज बनवलेले आहेत त्याला ड्रॉवर म्हणायचं, अँड द पर्सन डायरेक्टेड टू पी इज कॉल्ड ॲज ड्रॉवी. लक्षात घ्या. आता मला समजा कॉलेजनं माझ्या पगाराचा चेक दिला, तर कॉलेज विल बी ड्रॉवर अँड आय एम
ड्रॉवी. आलं लक्षात. आता चेक हे तुम्ही मोस्टली बघता. हां, चेक कसं असतं तर ज्याच्या नावानं पे करायचं त्याचं नाव तिथे टाकलेलं आहे, किती रुपीज पेड करायचे ते तिथे लिहिलेलं आहे, अंकात पण लिहिलेलं आहे, अक्षरात पण लिहिलेलं आहे, बँकेचं नाव वगैरे हे सगळे ह्या चेकवर मेन्शन करावं लागतं. आता क्रॉस केलेले बघा इथं ॲरो दाखवले. आता क्रॉस केलेला चेक म्हणजे क्रॉस चेक, ज्यालाच आपण अकाउंट पे म्हणतो. मला आता साईडला पैसे द्यायचे आहेत, परंतु ते मला कसे करायचे आहेत, मला हिस्ट्री ठेवायची अकाउंटला की बाबा मी ह्याला पैसे दिलेत. मग क्रॉस चेक करते मी, त्या चेकवर फक्त 2 लाईन्स कोपऱ्यात ओढते, मग तो चेक घेऊन साहिल त्याच्या अकाउंटलाच क्लिअर करू शकतो. ह्याला क्रॉस चेक असं म्हणतात. आणि जर क्रॉस लाईन नसतील तर त्याला बेरर चेक असं म्हटलं जातं. बेरर चेक म्हणजे थोडक्यात काय तर त्याच्यावर मार्क नसल्यामुळं तो चेक घेऊन तो बँकेत गेला, बँक त्याला इमिजिएटली कॅश देते. अकाउंट पेला होतं काय, चेक क्लिअर होतो आणि ती अमाऊंट त्याच्या अकाउंटला जमा होते आणि मग तो काढून घेऊ शकतो. पण बेरर चेक म्हणजे काय की तिथं अकाउंटची गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्ट बँकेत जाऊ शकता, चेक देऊ शकता, तुमचा एखादा फोटो ID प्रूफ दाखवू शकता आणि चेक क्लिअर तिथं करू शकता. तर दिस इज ऑल अबाउट द काय आपण म्हणूया की द कंटेंट रिलेटेड टू द चेक. आता हे बघूया आपण क्रॉसिंग चेक. इथं डेफिनेशनमध्ये तुम्ही बघू शकता की क्रॉस चेक हा इथं त्यांनी दिलेला आहे की कशा पद्धतीनं त्यांनी क्रॉस केलेला आहे आणि हा फक्त अकाउंटलाच पेएबल होणार. त्याच्यानंतर आता नेक्स्ट बघतोय की पार्टीज. जो चेक देतो इट्स नोन ॲज ड्रॉवर. जो चेक वटवतो किंवा ज्याच्या नावानं चेक आहे त्याला आपण ड्रॉवी म्हणणार आहोत. की ड्रॉवी द पर्सन हु इज डायरेक्टेड टू पे. ड्रॉवी इन द सेन्स आपण काय म्हणणार आहोत की जो तो चेक वटवून देणार आहोत. आणि नेक्स्ट आहे पेई. पेई द पर्सन हुम द पेमेंट इज टू बी मेड. आता फॉर एक्झाम्पल कॉलेजनं मला कराड अर्बनचा चेक दिला, त्यामध्ये कॉलेज इज द ड्रॉवर, जो पेमेंट करणार आहे कराड अर्बन मला पैसे देणार आहे इज द ड्रॉवी, आणि मी पेई आहे मला पैसे मिळणार आहेत आय एम अ पेई. या 2 गोष्टी तिथं लक्षात घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा भाग एक रायटिंगमध्ये चेक दिलेला आहे. आपण जे काही चेक लिहितो ना इट शुड बी रिटर्न. हां, नाही काय छापून बिपून आणायचं नाही आहे, रायटिंगमध्ये असला पाहिजे. एक्सप्रेस द ऑर्डर टू पे. डेफिनाईट अँड अनकंडिशनल ऑर्डर, त्याच्यावरही कुठलीही कंडिशन टाकलेली नसतात, टर्म्स अँड कंडिशन. साईन बाय द ड्रॉवर, ज्यानं चेक काढलाय त्याची साईन त्याच्यावर असणं गरजेचं आहे. अमाऊंट काय असेल ती सुद्धा व्यवस्थित तिथं टाकली पाहिजेत. आता फॉर्मॅट ऑफ चेक बघा. चेकचा नंबर असतो, चेक इश्यू केलेल्याची डेट असती, पे केलेले कुणाला पे करायचं XYZ त्याचं नाव, द सम ऑफ किती 10,000 रुपीज, ते रुपीज अक्षरामध्ये पण लिहायचं आहे आणि क्रॉस करायचं. इथं क्रॉस केल्यामुळं होतं काय मुलांनो की इट विल कन्सिडर ॲज अकाउंट पे. यालाच आपल्याला क्रॉसिंग ऑफ अ चेक असं म्हटलं जातं. बघा इथं सांगितलं द चेक इज सेट टू बी अ क्रॉस्ड व्हेन द बेरर अक्रॉस इट्स फेस 2 पॅरलल लाईन अँड द ट्रान्सफर्स लाईन विच इज युजली ड्रॉन ऑन द लेफ्ट हँड कॉर्नर. कुठं क्रॉस करायची हे पण कळलं पाहिजे, नाही तर मॅडमनी सांगितली क्रॉस मग कुठं पण मी 2 लाईन सोडतो, चालणार नाही, लेफ्ट हँडलाच असल्या पाहिजेत. There are 2 kind of crossing check. One is the general crossing, means drawing up the 2 parallel line on the face of the check on the top left corner or without the word co not negotiated or the account payee only, known as the general क्रॉसिंग. जो मगाशी मी तुम्हाला शिकवला की 2 लाईन सोडल्या असतील तर इट इज जनरल क्रॉसिंग. पण स्पेशल क्रॉसिंग एक असतं, द चेक इज डीम टू बी अ क्रॉस्ड स्पेशली व्हेन इट बिअर अक्रॉस इट्स फेस द नेम ऑफ द बँकर आयदर विथ ऑर विदाउट द वर्ड इज नॉट निगोशिएबल. तर हा पण एक पार्ट तिथं बघायचा आहे. तर दिस इज ऑल अबाउट द टाइप्स ऑफ निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट. आधी जर निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट कळत नसतील तर मुलांना आपण ॲक्ट कसा शिकणार, म्हणून मी आज स्पेशल लेक्चर फक्त मिनिंग ऑफ निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटवर टाकलं आहे. म्हणजे उद्यापासून आपल्याला त्याच्याशी रिलेटेड जे जे काही सेक्शन्स आहेत ते कळतील. कारण निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटमध्ये ड्रॉवी, ड्रॉवर, एंडॉर्सर, पेई, मेकर हे शब्द येतात. हे शब्द तुम्हाला पहिल्यांदा समजले पाहिजेत. सो वी फोकस्ड ऑन द टाइप्स ऑफ negotiable instrument. On the next lecture we are going to focus what is the background of the negotiable instrument act and important sections regarding it. Thank you so much.